अशा या शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला व आपल्या परिसरातील सगळ्यांना शिवरायांचे कार्य, शिवरायांचे गुण आपल्याला आत्मसात करता येतात। आजच्या पिढीला शिवाजी महाराजांचे धडे देण्याची गरज आहे। शिवरायांनी हिंदुत्वी स्वराज्याची स्थापना केली। मी हिंदू आहे हे जर त्यांचं धोरण होतं आणि तेच धोरण आज सर्व हिंदूंनी स्वाभिमानानं आणि अभिमानानं सांगायला पाहिजे की मी हिंदू आहे आणि हिंदूसाठी मी झटणार आहे। जेव्हा ही भूमिका, जेव्हा हे बळ आपल्या अंगात येईल तेव्हाच आम्ही संघटित होणार आहोत। आम्ही बघतो दरवर्षी शिवजयंती साजरी करतो। बाबा आमचे नेहमी या ठिकाणी शिवजयंती साजरे करण्यासाठी आपल्या सहकाऱ्यांसोबत इकडे एकत्र करतात, पण आपल्याला याच्यापेक्षा 5 पटीनं संख्या वाढवायची आहे। त्या दृष्टीनं प्रत्येक हिंदूनं किमान आपल्याबरोबर येताना 5 माणसांना अशा या सोहळ्याला आणण्याची जबाबदारी घेतली तरच ही संख्या आपल्याला 5% जाणार आहे। जेव्हा मागे वळून आपण पाहतो 300-350 वर्षापूर्वी अशा प्रकारचा हा महामानव या पृथ्वीवर वास करून गेला आणि आठवायचा प्रयत्न करा तो काळ ज्यावेळेला यवनी पाशवी सत्तेखाली सगळी जनता भरडली जात होती, सगळी रयत भरडली जात होती, आया बहिण्यांची पगडी लुटली जात होती। अशा वेळी आई जिजाऊने एक चिंगारी महाराष्ट्राला दिली आणि सगळा जो आक्रोश होता त्याचं एक साक्षात्कार म्हणा किंवा त्याचं प्रकटीकरण म्हणून मूठभर मावळ्यांना हाताशी धरून जेव्हा शिवरायांनी अवघ्या 16 वर्षी शपथ घेतली स्वराज्य स्थापन करण्याची, स्वराज्याचं तोरण बांधलं, तोरणा हा किल्ला काबीज केला आणि स्वराज्याचं तोरण बांधलं,